नमस्कार मित्रांनो, ठवरे कोचिंग क्लासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अँगल बायसेक्टर थिअरम. ठीक आहे, तरच आपण काय म्हणतो, प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर. ठीक आहे, चला तर थिअरम बघू. बघा, पेपरला काय येतं, असं स्टेटमेंट येतं, ह्या स्टेटमेंटनुसार आकृती काढून तुम्हाला उत्तर प्रूव करावं लागतं. तर थिअरम काय दिले बघा, द बायसेक्टर ऑफ अन अँगल ऑफ अ ट्रायंगल. म्हणजे काय, कोणत्या पण ट्रायंगलच्या तीन अँगलपैकी एका अँगलचा बायसेक्टर. ठीक आहे, म्हणजे हा ट्रायंगल, हा कुठला ट्रायंगल, ए बी सी आहे. ह्या ट्रायंगल ए बी सी मधल्या अँगल एचा हा रे ए ई काय आहे, बायसेक्टर आहे. ठीक आहे, मी काढला. डिवाइड इज द अपोजिट साइड. ह्या ए ई हा काय माझा अँगल बायसेक्टर आहे. ह्या अँगल बायसेक्टरनं काय केलं, अपोजिट साइडला डिवाइड केलं. ठीक आहे, इन कसा डिवाइड करतो, इन द रेशो ऑफ, हे द आहे बरं का, ही नाही ते काय, इन द रेशो ऑफ रिमेनिंग साइड्स. ह्याचा अर्थ काय, कोणत्या पण ट्रायंगलचा, म्हणजे जर ट्रायंगल ए बी सीचा ह्या अँगलचा बायसेक्टर हा आहे, म्हणजे ए ई हा काय अँगल बायसेक्टर आहे, तर हा अँगल बायसेक्टर काय करणार, ह्या बी सीचे भाग करणार. काय करणार, ह्या बी सीचे भाग करणार. पहिला भाग होईल बी ई, दुसरा भाग होईल ई सी, दुसरा भाग होईल ई सी. आणि ह्या दोघांचा रेशो हा कोणा एवढा असणार, ह्या राहिलेल्या साईड एवढा, राहिलेल्या दोन साईड एवढा. तर पहिली साईड कोणती आहे, ए बी, आणि दुसरी साईड कोणती आहे, ए सी. हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूफ. ठीक आहे, तर हे अँगल बायसेक्टर थिअरम मध्ये, ठीक आहे, हे उत्तर प्रूफ करताना आपण काय काय यूज करणार आहोत. ठीक आहे, आपण बी पी टी पण यूज करणार. काय करणार, बी पी टी, थिअरम ऑफ बी पी टी मध्ये आपण जो नियम शिकलो तो नियम पण यूज करणार. परत करस्पॉन्डिंग अँगल आणि अल्टरनेट अँगल हे पण आपण यूज करणार. ठीक आहे, तर पुढे जाण्याच्या अगोदर, आता बी पी टी काय आहे आपल्याला माहीत आहे, पण बी पी टीच्या पुढे जाण्याच्या अगोदर आधी आपण काय करू, करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे काय असतं समजून घेऊ. काय शिकू, करस्पॉन्डिंग अँगल आणि अल्टरनेट अँगल म्हणजे काय असतं ते समजून घेऊ. तर बघा, बघा ही लाईन ए बी आणि ही लाईन सी डी, ह्या दोन कशा आहेत, पॅरेलल. ह्या दोन कशा आहेत, पॅरेलल. आता मी जो नियम सांगणार आहे करस्पॉन्डिंग अँगलचा आणि अल्टरनेट अँगलचा, तो कधी ॲप्लिकेबल आहे, जर ते अँगल पॅरेलल लाईन आणि एक ट्रान्सवर्सलच्या मध्ये तयार झाले असतील तर. बघा, आता आता करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे काय, बघा लाईन ए बी आणि लाईन सी डी कशी आहेत, पॅरेलल. आणि ह्या ई एफ ना, ई एफ काय आहे माझी, ट्रान्सवर्सल म्हणजे छेदिक आहे. तर बघा, हिथं आपण नाव देऊ पी आणि क्यू. तर बघा, ह्या दोन लाईनला ह्या छेदिकनं छेदल्यामुळं माझा अँगल ई पी ए हा एक तयार झाला आणि अँगल पी क्यू सी हा पण तयार झाला. तर हे दोन्ही पण अँगल बघा कसे आहेत, लाईनच्या, बघा हा पण लाईनच्या वरच्या बाजूला आहे, हा पण लाईनच्या वरच्या बाजूला आहे आणि छेदिकेच्या एकाच बाजूला आहे. म्हणजे इथला अँगल आणि इथला अँगल याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो, करस्पॉन्डिंग अँगल. म्हणजे अँगल ई, अँगल ई पी ए कॉंग्रुएंट अँगल कोण असणार, पी क्यू सी. कारण कशामुळं, कारण काय असणार, करस्पॉन्डिंग अँगल. जरा ठेवा, करस्पॉन्डिंग अँगल नेहमी कशा असतात, कॉंग्रुएंट. म्हणजे जेवढं माप ह्या अँगलचं तेवढंच माप ह्या अँगलचं. पण करस्पॉन्डिंग अँगल म्हणजे काय, पॅरलल लाईनच्या वरच्या बाजूचे छेदिकाच्या एकाच बाजूचे, अशा चार जोड्या तयार होतात. हा अँगल आणि हा अँगल पण काय असणार, करस्पॉन्डिंग अँगल. म्हणजे अँगल ई पी बी चं माप कोणा एवढं असणार, अँगल पी क्यू डी एवढं. समजतंय का, हे पण काय आहेत माझे करस्पॉन्डिंग अँगल, हे पण करस्पॉन्डिंग अँगल. आता जसं वरच्या बाजूला तयार झाले त्याप्रमाणे खालच्या बाजूला पण तयार होतात. म्हणजे अँगल ए पी क्यू आणि अँगल सी क्यू एफ हे पण काय असणार माझे, अँगल ए पी क्यू आणि अँगल सी क्यू एफ हे पण काय असणार माझे, करस्पॉन्डिंग अँगल. त्याचप्रमाणे हे कडल्या बाजूला पण अँगल बी पी क्यू आणि अँगल डी क्यू एफ
हे काय असणार माझे सगळे, हे सगळे माझे काय आहेत, करस्पॉन्डिंग अँगल आहेत. आणि जेवढे करस्पॉन्डिंग अँगल असतात त्यांची माप कशी असतात, समान. म्हणजे जेवढं माप ह्याचं तेवढं माप ह्याचं, जेवढं माप ह्याचं तेवढंच माप ह्याचं, जेवढं माप ह्या अँगलचं तेवढंच माप या अँगलचं. ठीक आहे, आता बघा यातच काय बघू आपण, हे खोडतो मधला. आता आपण ह्यातच काय बघू, अल्टरनेट अँगल बघू. तर बघा आता अल्टरनेट अँगल म्हणजे काय. ठीक आहे, बघा अँगल ए पी क्यू काय लिहिले मी, अँगल ए पी क्यू, त्याला बघा ए पी क्यू असं आलो. आता परत पी क्यू डी असं लिहायचं, अँगल पी क्यू डी. म्हणजे बघा एक अँगल आहे छेदिकेच्या, बघा लाईनच्या आतमध्ये दोन्ही पण अँगल कुठे आहेत, लाईनच्या आतमध्ये, पण एक अँगल आहे छेदिकेच्या या बाजूला, एक अँगल आहे छेदिकेच्या ह्या बाजूला. आणि अल्टरनेट अँगलच्या जोड्या तयार करताना माझा झेड फॉर्मॅट तयार होतो. काय तयार होतो, झेड फॉर्मॅट. ह्या अँगलला ह्या अँगलचं माप काय असणार, सेम. त्याचप्रमाणे इथल्या अँगलला इथल्या अँगलचं माप काय असणार, सेम. म्हणजे अँगल बी पी क्यू करस्पॉन्डिंग अँगल कोण असणार, पी क्यू सी. हा ठीक आहे. आणि अल्टरनेट अँगलच्या दोनच जोड्या तयार होतात, किती, दोनच जोड्या. करस्पॉन्डिंग अँगलच्या चार जोड्या, ह्याच्या दोन जोड्या. आणि ह्याचा पण नियम सेमच आहे, ह्याला काय म्हणतो आपण, अल्टरनेट अँगल, अल्टरनेट अँगल्स. ठीक आहे, ह्या जोड्या कशा असतात, कर कॉंग्रुएंट. म्हणजे जेवढं माप ह्या अँगलचं तेवढं माप ह्या अँगलचं, जेवढं माप ह्या अँगलचं तेवढंच माप ह्या अँगलचं. ठीक आहे, हा टॉपिक ॲक्च्युली इयत्ता आठवीमधला आहे. ठीक आहे, नववीत पण उपयोग झाला आहे, दहावीत पण उपयोग होणार आहे. ठीक आहे, काही काही मुलं म्हणतील काय गरज सांगायची, आत्ताच बोललो बेसिकमध्ये पण आम्ही शिकवलेलं आहे, तरी पण लेक्चरच्या सुरुवातीला ह्यामध्ये करस्पॉन्डिंग अँगलचा आणि अल्टरनेट अँगलचा आपण यूज करणार आहोत. ठीक आहे, या पुढं स्क्रीनशॉट काढा आणि हे लिहून घ्या, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी हे लिहून घ्या. आता बघा थिअरम वाचलं, थिअरम बघून मी आकृती काढली, पण थिअरम प्रमाणे माझी आकृती फक्त एवढीच होती. काय बोललं मी, थिअरम प्रमाणे फक्त ट्रायंगल ए बी सी आहे का, हीच माझी आकृती होती. ही सी पासून जी लाईन वाढवली आणि ए पासून जे वाढवलंय हे माझं काय होतं, कन्स्ट्रक्शन. ते आपण लिहिणार आहोत. आता आकृतीचं वर्णन करूनच आपल्याला काय लिहायचंय, गिवन लिहायचं. काय लिहायचं, गिवन. बघा गिवन मध्ये काय दिले, बघा गिवन काय दिसतंय, ट्रायंगल ए बी सी आहे. म्हणजे इन ट्रायंगल ए बी सी, ह्या ट्रायंगल ए बी सी मध्ये हा सेगमेंट ए सी किंवा हा रे ए सी काय आहे, माझा अँगल बाय सेक्टर आहे त्या नियमाप्रमाणे. ठीक आहे, रे ए ई इज बाय सेक्टर ऑफ अँगल ऑफ अँगल, कुठला अँगल, अँगल ए चा, म्हणजे अँगल बी ए सी चा, ऑफ अँगल बी ए सी. हे माझं काय, एवढंच मला क्वेश्चननी दिलंय, एवढंच मला क्वेश्चननी दिलंय. आता बघा अँगल बाय सेक्टर म्हणलं की अँगल बाय सेक्टरची प्रॉपर्टी आहे. काय प्रॉपर्टी आहे, की अँगल बाय सेक्टर हा नेहमी काय करतो, हिकडल्या भागाचे आणि हिकडल्या भागाचे समान भाग. म्हणजे जेवढा माप अँगल बी ए ई चा असणार तेवढाच माप अँगल ई ए सी चा असणार. वाटलंच तरी तर लिहून ठेवा, दिअर फोर अँगल बी ए ई इज इक्वल टू अँगल ई ए सी, ह्यामुळं हे लिहिलं आहे मी. आता मला जे प्रूफ करायचं आहे ते इथं लिहिणार आपण, टू प्रूव. मला काय प्रूफ करायचं आहे, ह्या बी ई आणि ई सी चा रेशो, बी ई भागिले ई सी हे कुणा एवढं असणार, बी ए भागिले ए सी एवढं, कुणा एवढं असणार, बी ए भागिले ए सी एवढं जे उत्तर असणार हे प्रूफ करायचं आहे. आता पुढं मला काय लिहायचं आहे, कन्स्ट्रक्शन. काय करायचं आहे मला, कन्स्ट्रक्शन. आता कन्स्ट्रक्शन काय केलं बघा, मी काय केलं आहे, ठीक आहे सी डी किंवा ही लाईन वाढवली आहे, पण ही जी लाईन आहे ना ही कुणाला पॅरलल आहे, ह्या ए ई ला पॅरलल आहे असं सांगायचं. मग काय लिहायचं, ड्रॉ लाईन पॅरलल टू द
पैरेलल टू द रे ए ई, ठीक है, कुठन पासिंग कुठन काढायचे पासिंग फ्रॉम पॉइंट बी, ठीक है, पुढे लिहायचं आता बघा ही रे झाली हा सेगमेंट ऑलरेडी आहे ए बी तर काय म्हणायचं सेगमेंट ए बी काय करा एक्सटेंड करा इथे लिहायचं एक्सटेंड एक्सटेंड सेगमेंट बी ए काय म्हणायचं सेगमेंट बी ए ला काय करा पुढे एक्सटेंड करा हे झालं माझं कंस्ट्रक्शन आता इथून पुढे आपला काय चालू होईल प्रूफ चालू होईल काय चालू होईल प्रूफ ठीक आहे तर बघा आता प्रूफ मध्ये लिहिताना माझं पहिलं स्टेटमेंट बघा काय दिसतंय मला अँगल बी ए ई आणि अँगल ई ए सी हे कसे आहेत कॉन्ग्रुएंट अँगल आहेत कशामुळे प्रॉपर्टी ऑफ अँगल बाय सेक्टर किंवा गिवन किंवा गिवन बघा पहिलं काय लिहितोय मी अँगल बी ए ई अँगल बी ए ई इज इक्वल टू काय येणार अँगल ई ए सी इज इक्वल टू म्हणजे कॉन्ग्रुएंट अँगल ई ए सी ह्याला तुम्ही गिवन पण म्हणू शकता किंवा प्रॉपर्टी ऑफ अँगल बाय सेक्टर असेही म्हणू शकता ठीक आहे हे झालं गिवन ठीक आहे स्टेटमेंट नंबर वन ठीक आहे आता बघा काय म्हणतोय काय म्हणतोय बघा मी काय म्हणलं कन्स्ट्रक्शनमध्ये मी काय म्हणलंय ठीक आहे लाईन ए ई ही ह्या सी डीला कशी आहे पॅरलल आहे कशी आहे ई डीला कशी आहे पॅरलल आता जे बघा जर पॅरलल म्हणलं तुम्हाला दिसतंय का काय थोडंफार झेड आकृती दिसते का झेड आकृती काय झाली इथं झेड आकृती ह्याचा अर्थ ही लाईन ह्याला पॅरलल आहे जर मी पुढे अशी वाढवली काय ही पॅरलल आहे मग हितला अँगल आणि हितला अँगल माझे काय होतील अल्टरनेट अँगल तयार होतील काय तयार होतील अल्टरनेट अँगल मग मी ह्याला काय लिहू शकतो बघा इथं लिहायचं असं काय लिहायचं लाईन किंवा सेगमेंट लिहा सेगमेंट ए ई पॅरलल टू सेगमेंट सी डी सेगमेंट सी डी कशावरून लिहिलं हे वाक्य मी कन्स्ट्रक्शन कशावरून लिहिलं कन्स्ट्रक्शन देअरफोर अँगल ई ए सी वही हे आकृती काढली का नाही वय अशा आडवी करून बघायचं मग तुम्हाला ही लाईन आणि ही लाईन कशी दिसल पॅरलल दिसल अँगल ई ए सी अँगल ई ए सी कॉन्ग्रुएंट अँगल कोण येणार ए सी डी अँगल ए सी डी ह्याला कारण काय येणार अल्टरनेट अँगल्स कारण काय येणार अल्टरनेट अँगल्स स्टेटमेंट नंबर टू काय दिसलं स्टेटमेंट नंबर टू लक्ष द्या इकडे बी अँगल ई ए सी आलाय तिकडे बी अँगल ई ए सी आलाय आता ह्या दोघावरनं मी काय लिहू शकतो ह्या दोघावरनं मी काय लिहू शकतो बा काय लिहू शकतो बघा जेवढा ई ए सी आहे तेवढी किंमत हेजी आहे इथं काय म्हणलंय जेवढा ई ए सी आहे तेवढीच किंमत हेजी पण आहे ह्याचा अर्थ काय असतो जेवढी किंमत हेजी तेवढी किंमत हेजी म्हणजेच अँगल बी ए ई इज इक्वल टू काय येणार अँगल ए सी डी कॉन्ग्रुएंट अँगल किंवा इज इक्वल टू अँगल आणि ते कारण काय येईल फ्रॉम हे आपण काय बघून लिहिलं वन आणि टूचं निरीक्षण करून लिहिलं म्हणून फ्रॉम वन अँड टू हे मी लिहिलं हे झालं माझं स्टेटमेंट नंबर थ्री काय झालं स्टेटमेंट नंबर थ्री या परत आकृतीत काय दिसतंय बघा आता आकृतीमध्ये काय दिसतंय बघा ही लाईन आणि ही लाईन कशी आहे पॅरलल मग आणि ही काय होईल माझी ए सी ही काय होईल माझी छेदिका होईल बघा चेक करा अशा आकृती करा ए सी काय होईल माझी छेदिका मग बघा इथं लिहा लिहा इथं सेगमेंट ए ई पॅरलल सेगमेंट सी डी ठीक आहे अँड सी ए इज ट्रान्सवर्सल बरोबर का ही लिहायची गरज नाही ॲक्च्युली हा कारण आपण वर ऑलरेडी लिहिले बघा इथं काय लिहायचं आहे हा अँगल आणि हा अँगल तुमचा काय होईल करस्पॉन्डिंग अँगल होईल चेक करा असं आकृती करून ठीक आहे छेदिकेच्या वरच्या बाजूला म्हणजे पॅरलल लाईनच्या वरच्या बाजूला आणि हा पण पॅरलल लाईनच्या वरच्या बाजूला काय होईल बघा अँगल बी ए ई काय होईल अँगल बी ए ई कॉन्ग्रुएंट अँगल कुठला होईल बी ए नाही ई ए सी
कॉन्ग्रंट एंगल कुठला होईल अजूक हा कोण होईल चेक करा बरोबर आहे का कुठला होईल कॉन्ग्र करस्पॉन्डिंग अँगल कुठला होईल अँगल बी ए कुठला होईल ई होईल अँगल बी ए ई ठीक आहे आणि अँगल कुठला ए डी सी हा माझा काय होईल करस्पॉन्डिंग अँगल होईल चेक करा होतंय का ए चेक कर वही उलटी कर बरोबर आहे का अँगल बी ए ई काय झालं पुस्तकात बघू नको बाई अँगल बी ए ई नाव आपण इकडे केल्यात कॉन्ग्रंट अँगल कुठला होईल अँगल ए डी सी ह्याला कारण काय येईल करस्पॉन्डिंग अँगल करस्पॉन्डिंग अँगलला मराठीमध्ये काय म्हणतात संगत कोण ठीक आहे हे होईल माझं स्टेटमेंट नंबर फोर स्टेटमेंट नंबर फोर आता बघा स्टेटमेंट नंबर थ्री आणि फोरला ऑब्झर्व चेक करा इथं पण बी ए ई आहे इथं पण बी ए ई आहे बरोबर का जेवढा माप अँगल बी ए ईचा आहे तेवढं ए सी डीचा आहे आणि जेवढा माप अँगल बी ए ईचा आहे तेवढं ए डी सीचं पण आहे म्हणजे हे दोघं बी काय होतील इक्वल देअरफोर अँगल ए सी डी कॉन्ग्रंट अँगल काय होतील ए डी सी कशावरून फ्रॉम थ्री अँड फोर फ्रॉम थ्री अँड फोर समजतंय का त्याला हे करा वाटलं हे महत्त्वाचं तुमचं हे एक महत्त्वाचं होतं ठीक आहे हां बघा जेवढं माप सीचं आहे तेवढंच माप हेच आहे तेवढंच माप हेच आहे आणि हेच आणि ह्याचं माप बी काय बघा अँगल ए सी डी तेवढंच माप अँगल ए डी सी आता एक नियम आहे ठीक आहे हे अँगल कॉन्ग्रोट आहेत ना तर या अँगलच्या अपोजिट साईड म्हणजे ह्या अँगल सीची अपोजिट साईड कोण आहे ही ए डी आणि ह्या डीची अपोजिट साईड कोण आहे ही ए सी ह्या पण ह्या बाजू पण काय असतात इक्वल मग इथं लिहायचं देअरफोर देअरफोर इन ट्रायंगल ए डी सी इन ट्रायंगल ए डी सी सेगमेंट ए डी कॉन्ग्रंट सेगमेंट कुठला होईल ए सी बरोबर का कशामुळे अपोजिट साइड्स ऑफ कॉन्ग्रंट अँगल्स आर अल्सो इक्वल ठीक आहे हे झालं माझं स्टेटमेंट नंबर फाईव्ह समजतंय का हां ठीक आहे आता तुमचं काय येणार मेन बी पी टी तुमचं आता काय येणार बी पी टी बी पी टीमध्ये काय होतं एक ट्रायंगल होता बी पी टीमध्ये काय होतं एक ट्रायंगल होता त्या ट्रायंगलच्या एक साईड कशी असणार पॅरेलल असणार होती काय असणार होती पॅरेलल ठीक आहे मग बघा ह्या ट्रायंगलमध्ये हे खोटा बघा ह्या ट्रायंगलमध्ये बघा ठीक आहे तुम्हाला एक साईड कशी दिसते पॅरलल दिसते का असा कोणता ट्रायंगल आहे ज्यात एका साईडला एक साईड काय असेल पॅरलल असेल आणि त्याला मी अपोजिट साईड मानू शकतो ह्या आकृतीत मला बी पी टीचा उपयोग कुठे करता येईल ते सांगा कुठला हा कुठला पूर्ण ट्रायंगल ए बी सी ए बी डी पुस्तकात बघून सांगितलं म्हणतो ए बी डी कळणार नाही तुला ट्रायंगल कुठला घ्यावा लागेल ट्रायंगल पूर्ण घ्यायचा कुठला कुठला घ्यायचा ट्रायंगल हा पूर्ण ट्रायंगल विचारात घ्या कोणता हा पूर्ण ट्रायंगल विचारात घ्या ट्रायंगल डी बी सी कोणता ट्रायंगल डी बी सी तर बघा डी बी सीला
आपण कंट्रक्शन मध्ये काय म्हणले, ए ई हा डी सी ला कसा आहे, पॅरलल आहे. मग जर आपण आकृती फिरवली तर काय होईल, हा ट्रायंगल पूर्ण डी बी सी होईल, बरोबर का. ही लाईन एका साईडला पॅरलल आहे, बरोबर का. म्हणजे काय होईल, बी ए अपॉन ए डी होईल आणि बी ई अपॉन ई सी होईल. बी पी डी नुसार लिहा, देअरफोर इन ट्रायंगल डी बी सी, दिसतंय का, इन ट्रायंगल डी बी सी रे ए ई पॅरलल टू सेगमेंट सी डी. कशावरून, कन्स्ट्रक्शन मध्ये म्हणलंय आपण असं, बरोबर का. मग देअरफोर काय असणार, बी ए, बी ए अपॉन ए डी इज इक्वल टू काय असणार, बी ई अपॉन ई सी. हे कशानुसार, बी पी टी बेसिक प्रोपोर्शनॅलिटी थिअरम. ठीक आहे, आता चेक करा. ठीक आहे, बघा आपलं उत्तर काय पाहिजे, उत्तर पाहिजे मला बी ई अपॉन ई सी. बी ई अपॉन ई सी तर भेटलं, पण त्यासमोर कोण पाहिजे, बी ए अपॉन ए सी. काय पाहिजे, बी ए अपॉन ए सी पाहिजे. भेटलंय कोण, ए डी, म्हणजे इथं ए सी पाहिजे. तर चेक करा, इथं मात्र काय दिलंय, ए डी इज इक्वल टू ए सी, म्हणजे जेवढं माप ए डीचं आहे तेवढंच माप ए सीचं आहे. ह्याचा अर्थ ए डीच्या ठिकाणी मी ए सी लिहू शकतो. ठीक आहे, मग लिहा, देअरफोर बी ए अपॉन ए सी इज इक्वल टू बी ई अपॉन ई सी, बी ई अपॉन ई सी. आणि कारण काय येईल, फ्रॉम फायू, फ्रॉम फायू, कळलं का कसं आलं हे. आणि काय झालं, हेन्स प्रूव्ड. समजतंय का, आलं का. म्हणजे काय आलं बघा, ए डी अपॉन काय आलं बघा, ए डी, ए डी आपलं काय, हां ए बी म्हणजेच बी ए. ठीक आहे, बी ए अपॉन ए सी, बी ए अपॉन ए सी इज इक्वल टू बी ई अपॉन ई सी. ठीक आहे, हे झालं थिअरम प्रूफ कसं करायचं. ठीक आहे सर, आपण एवढे थिअरम बघतोय, पण अशा प्रकारचे पेपरला थिअरम किती येतात, एक किंवा दोन, किती येतात, जे काही तुम्हाला 20-25 पुस्तकं थिअरम असतील त्यापैकी एक किंवा दोन तुम्हाला येतात. सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगितलं जाईल की बाबा कुठले महत्त्वाचे आहेत. मग सर ह्यातलं लक्षात काय ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं प्रॉपर्टी, जे आपण प्रूफ करतो तेच काय असते, प्रॉपर्टी असते. म्हणजे इथून पुढे तुम्हाला कुठल्या पण ट्रायंगलमध्ये, कुठल्या पण आकृतीमध्ये अँगल बायसेक्टर दिसला, काय दिसला, अँगल बायसेक्टर, लगेच काय म्हणायचं, ए बी अपॉन ए सी असणार इज इक्वल टू बी ई अपॉन ई सी असणार. कशानुसार, प्रॉपर्टी ऑफ अँगल बायसेक्टर थिअरम. कधी, उदाहरणं सोडवताना काय करतात, तुम्हाला ए बीचं माप देतात, ए सीचं माप देतात, बी ईचं माप देतात, ई सीचं माप देत नाहीत, किंवा ई सीचं देतात, बी ईचं देतात, ए बीचं देत नाहीत, ए सीचं देतात आणि उत्तरं काढा म्हणतात. मग आपण ह्या फॉर्मॅटमध्ये मांडून घेतलं, माप लिहिली, गुणाकार भाकार केला की उत्तर निघतं. समजतंय, ठीक आहे. जर तुम्हाला लेक्चर आवडत असतील, ठीक आहे, समजत असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ज्यांना लाईव्ह बॅच जॉईन करायची असेल, त्यांनी के एन बी सी कॉलेज समोर त्रिमूर्ती बुगडे पोखाली गरुडजेब कोचिंग क्लासेस किंवा ठवरे कोचिंग क्लास आहे तिथं जॉईन करू शकता. आणि कुरडवाडीमध्ये नूतन विद्यालयाच्या पाठीमागे, ठीक आहे, नूतन विद्यालयाच्या पाठीमागे गरुडजेब कोचिंग क्लासेस किंवा ठवरे कोचिंग क्लास विचारा, तिथं तुम्हाला लाईव्ह बॅच जॉईन करता येईल. धन्यवाद.